Dr. Subhash Musale, MBBS MD, consultant physician, cardiologist and diabetologist and lifestyle expert. आज आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर बद्दल बोलूया. जसे की आपण प्रत्येक वेळा ऐकलेलंच आहे की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. प्रिव्हेन्शन म्हणजे काय? की आपल्याला होणारा आजार जर तो आपल्याला अगोदरच माहीत झाला, त्याची स्टेजेस वाढण्यापेक्षा किंवा तो क्रिटिकल होण्या अगोदर, तर त्याचा उपचार चांगल्या प्रकारे करू शकतो आपण आपल्या रिझल्टसाठी. प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर साठी काय करावं लागतं? तर प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर साठी जसे आपल्याला माहित आहे की आपण हेल्दी राहिलं पाहिजे, हेल्दी डाएट घेतलं पाहिजे, रेग्युलर एक्सरसाइज केली पाहिजे, ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी झाल्या आपल्या लाईफस्टाईलशी रिलेटेड. तर हॉस्पिटल्स मध्ये काय करायला पाहिजे, चेकअप काय करायला पाहिजे, आपण सगळ्यांनी पाहिलं तर मी एक ऑब्झर्व केलेलं आहे की आपल्याला आरोग्याचे चेकअप करणे, आरोग्याबद्दल आपली बऱ्याच वेळ अशी असते की इट्स ऑल, चालू द्या, काही करायची गरज नाही. आपण सगळे कार घेतो, आपल्याजवळ कार असते, मोटरसायकल्स असते किंवा इव्हन सायकल जरी असली तरी आपण तिचे, इव्हन शेतकरी जरी असलो तरी ट्रॅक्टर असलं तर त्या सगळ्याची आपण रेग्युलर सर्व्हिसिंग करतो, कारण त्या मशीन्सला रेग्युलर सर्व्हिसिंग, ऑइलिंग, ग्रीसिंग हे लागते. तसेही आपली बॉडी सुद्धा एक मशीन आहे. हिलाही आपण जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत रेग्युलर सर्व्हिसिंग लागतात, रेग्युलर एक्सरसाइज लागते, रेग्युलर डाएट लागते. त्यामुळे आपण आपला हेल्थ चेकअप करणं गरजेचं आहे. हेल्थ चेकअप मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच कोणत्या प्रकारचे हेल्थ चेकअप असतात आणि ते कधी कधी करायचे असतात. तर मित्रांनो, हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.